हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ब्लाऊजची मेजरमेंट कशी घ्यायची आहे। जशी आपण ब्लाऊजची कटिंग करत असतो त्याआधी आपल्याला ब्लाऊजची मेजरमेंट घ्यायची असते। तर मेजरमेंट जर व्यवस्थित घेतली तर आपण ब्लाऊजची कटिंग पण आपण व्यवस्थित करू शकतो। तर ब्लाऊजची मेजरमेंट घेताना आपण कशा पद्धतीने घ्यायची आणि ब्लाऊजची कटिंग कशी करायची, तर पहिले आपण याची मेजरमेंट बघणार आहोत। तर मेजरमेंट घेताना पहिले आपण ब्लाऊजची पाठीमागची जी उंची असते ती मोजत असतो। जसे हे शोल्डर जे जॉइंट केलेलं आहे तिथपासून आपण ही ब्लाऊजची उंची मोजत असतो। ही आपली पूर्ण उंची प्लस 1 इंच आपण घेत असतो। जसे 13.5 इंच आपली उंची आहे तर आपण 14.5 इंच याची उंची घेणार आहोत। आणि उंची नेहमी मोजताना आपण बॅक साइडनी म्हणजे पाठीमागच्या भागाचीच उंची मोजायची असते, तर ब्लाऊजची उंची आपली व्यवस्थित निघते। इथे आपण बॅक साइडचा जो नेक आहे, गळा जो आहे तो आपण मोजणार आहोत। तो आपण पाहिला तर अशा पद्धतीने मोजू शकतो। क्रॉसमध्ये 10.5 इंच येतं, तर आपण त्यामध्ये ज्यावेळेस गळ्याची कटिंग करत असतो त्यामध्ये आपण 10.5 इंच घेत असतो, कारण अर्धा इंच आपलं इथे शिलाईमध्ये जात असतं आणि इथे पायपिंगमध्ये थोडीशी शिलाईसाठी जातो। तर आपला अर्धा इंच शिवणामध्ये जात असतो, म्हणून जितकी पण गळ्याची उंची असेल त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचं आहे। तर इथे आपण केला तर तो 10 इंचाचा येतो। अशा सरळ ह्या रेषेमध्ये जरी घेतला तरी हा आपला 9.5 इंचाचा सरळ रेषेमध्ये हा गळा येत असतो। त्यानंतर ज्यावेळेस आपण उंची मोजल्यानंतर इथे आपण शोल्डर मोजत असतो। तर शोल्डर्स कसं घेणार आहोत, तर हे गळा जो आहे हा आपण एकदम व्यवस्थितरित्या ठेवायचा आहे। अशा पद्धतीने जो गोल राऊंड शेपमध्ये आपला गळा आहे अशा पद्धतीने ठेवल्यानंतर इथे आपण स्लीव्ज जो जॉईंट करतो, ही जी स्लीव्ज आहे इथे जॉईंट केलेली आहे इथपासून तो दुसऱ्या स्लीव्जपर्यंत आपण याची माप मोजायचे असतात। हे आपलं शोल्डरचे माप। शोल्डर आहे आपले 11 इंच, म्हणजे हे 5.5 इंच शोल्डरचा हाफ निघत असतो। गळ्याचे माप हे जे असतात 2.25 इंच, तर आपण 2.5 इंच यामध्ये घेत असतो, कारण शिवणामध्ये पण आपले थोडेसे फार जात असतात। इथे पण आपण गळ्याची जी मेजरमेंट आहे इथे सरळ रेषेमध्ये घेणार आहोत। तर गळ्याची उंची आहे आपली 5.5 इंच। त्यानंतर इथे आपण चेस्टचा 1/4, हे जे आहे इथपासून इथपर्यंत जे आहे चेस्टचा 1/4 आहे। हे पूर्ण इथपासून इथपर्यंत जर मोजलं तर चेस्टचा हाफ निघत असतो आणि याच्या डबल केल्यानंतर पूर्ण चेस्टचे माप निघत असते। तर आपण सोप्या पद्धतीने घेत असतो। तर इथे आपण एकदा चेस्टचा 1/4 भाग घेत असतो। चेस्टचा 1/4 आहे आपला 9 इंच, म्हणजे हे एक पार्ट जो आहे हा छातीचा चौथा भाग आहे। आणि हा इथपासून इथपर्यंत जर माप घेतलं आपण, हे बघा अशा पद्धतीने जर माप घेतलं, हे 18 इंच येत असतं, तर हा आपला छातीचा डबल आणि याच्या 18च्या दुप्पट आपण करणार आहोत, म्हणजे 36 इंच आपले हे छातीचे माप निघत असते। त्यानंतर आपण हे जे क्रॉसपट्टी जी आहे, क्रॉसपट्टीवर आपण कटोरीचे माप घेत असतो। तर हे कटोरीचे जे माप असते हे आपण ह्या पद्धतीने, जसे इथपासून इथे जे कटोरी जॉईंट झालेली आहे इथपर्यंत ही घ्यायची आहे। इथपर्यंत हे जे आहे कटोरीचे माप हे घ्यायचे आहे, म्हणजे 5.5 इंच आपण कटोरीचे आपले हे माप निघत असते। या कटोरीचे माप आपले 5.5 इंच आहे। क्रॉसपट्टी जी आहे ही आपण 3 इंच घेतली, 3 इंच आहे, पण यामध्ये आपण 1 इंच जास्त घेत असतो, म्हणजे 4 इंच एक क्रॉसपट्टी घेत असतो, कारण वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनी पण ती शिवणामध्ये परत जात असते। त्यामध्ये आपण 4 इंचाची क्रॉसपट्टी घेत असतो आणि दुसऱ्या साईडनी आपण 3 इंचाची क्रॉसपट्टी घेत असतो। नंतर इथे बाहीची उंची मोजायची असते। बाहीची उंची आहे आपली 4.5 इंच, यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिळवायचे आहे। जेवढी आपण उंची असेल बाहीची त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिळवायचे आहे। त्यानंतर बॉटम आहे आपला 6 इंच, तर छातीच्या मापामध्ये आपण जसे 1.5 इंच घेत असतो एक्स्ट्रा, तसे बाहीच्या मापामध्ये पण आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे। तर एवढेच ब्लाऊजचे जर माप आपण अशा पद्धतीने जर घेतले तर आपण ब्लाऊजची कटिंग अगदी व्यवस्थितपणे करू शकतो। पहिले आपण ब्लाऊजची पाठीमागची उंची मोजलेली आहे, तर ही आपली ब्लाऊजची उंची निघत असते। उंचीमध्ये आपण 1 इंच
घेत असतो. त्यानंतर इथे आपण छातीचा चौथा भाग मोजत असतो, इथपासून इथपर्यंत. छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच आपण घेत असतो. नंतर आपण इथपासून इथपर्यंत शोल्डर मोजलेले आहेत. शोल्डरचा अर्धा भाग म्हणजे 11 इंच आपलं शोल्डर भरलेलं आहे, तर आपण 5.5 इंच त्याचं घेत असतो. फ्रंट साईड जितका तुमचा नेक असेल 5.5-6 इंच, तर फ्रंट साईडच्या गळ्याची उंची आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपण क्रॉसपट्टीच्या वरती आपण हे माप टाकत असतो कटोरीचे. तर इथपासून इथपर्यंत जी कटोरीचा राऊंड शेप इथे जॉईंट झालेला आहे, इथपर्यंत आपण ही कटोरीचे माप घेत असतो. हे जितके ब्लाऊजवर आपले भरते तितकेच माप आपल्याला ह्या क्रॉसपट्टीच्या याच्यावर टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने. आणि नंतर आपण स्लीव्जची उंची जी आहे त्यामध्ये उंची मोजून आपण 1.5 इंच एक्स्ट्रा, जसे 5 इंच आहे तर 6.5 इंच, 4.5 इंच आहे तर 6 इंच, अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्जची उंची घ्यायची आहे. नंतर आपल्याला जो बॉटम, जसं चेस्टमध्ये आपण 1.5 इंच मिळवतो तसंच आपण स्लीव्जमध्ये पण 1.5 इंच मिळवायचे असतात. तर अशा पद्धतीने जर आपण ब्लाऊजची मेजरमेंट घेतली आणि ब्लाऊजची कटिंग जर केली तर अगदी व्यवस्थितरित्या आपली ब्लाऊजची कटिंग पण परफेक्ट येईल आणि आपण व्यवस्थित कटिंग पण करू शकू. फक्त मेजरमेंट घेताना आपली मेजरमेंट ही व्यवस्थित आली पाहिजे. एवढी जर मेजरमेंट आपण घेतली तर आपण ब्लाऊजची कटिंग अगदी व्यवस्थित करू शकतो. अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.